पावसाळा सुरू झाला की मग सह्याद्रीमधील निसर्ग आपल्याला खुणवू लागतो. या काळात सह्याद्रीत मनमोकळी भटकंती करण्यासारखे दुसरं सुख नाही. मग काय, आम्ही पण असेच बाहेर पडलो, निसर्गाने जी मुक्त हस्ते उधळण केलेली आहे ती पाहण्यासाठी. चला तर मित्रांनो, आज आपण जाऊ. आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत भोरगिरीचा ट्रेक. भोरगिरी हे गाव अगदी सह्याद्रीच्या कुशीत वसलेले आहे. तिन्ही बाजूनी डोंगरांनी वेढलेले. पुण्यावरून भोरगिरीला जाताना एक मार्ग राजगुरुनगरवरून चास कमान धरण मार्गे भोरगिरीला जातो. रस्त्यामध्ये आपल्याला चास कमान धरणाचे अथांग पाणी आणि आजूबाजूचे निसर्ग सौंदर्य मनमोहित करते. धरणापासून पुढे निघाल्यानंतर एका ठिकाणी आपल्याला गाडी पार्क करून पुढे चालतच जावे लागते. गावाच्या उजव्या बाजूला असलेला एक छोटेखानी डोंगर म्हणजेच भोरगिरीचा किल्ला होय. तेथील लेण्यांमुळे तो लांबूनही आपले लक्ष वेधून घेतो. इथून पायी जावं लागतं. ते दिसतं का, ते बोरगड आहे. इथे एक छोटासा वॉटरफॉल आहे आणि खूप निसर्गरम्य ठिकाण आहे. इथून थोडंसं पायी चालत जावं लागतं कारण तिथे गाडी जात नाहीये. हे दिसतं का, इथे भगव्या कलरचा झेंडा आहे. हे बोरगड आहे. इथे एक मंदिर आहे, आपल्याला तिथे जायचंय. किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून साधारणतः 686 मीटर असते. तरी पण पायथ्यापासून ती फक्त 150 मीटर आहे. किल्ल्याच्या उजव्या बाजूने वाहणारा हा खळखळणारा प्रवाह पुढे जाऊन भीमा नदीला मिळतो. या पाण्याचा खळखळणारा आवाज मंत्रमुग्ध करून टाकतो. भोरगिरी भीमाशंकर खांडस हा प्राचीन व्यापारी मार्ग होता. त्या काळी कल्याण बंदरात उतरणारा माल घाटावर या मार्गाने येत असे. भीमाशंकर पायथ्याच्या खांडस बाजूस पदरगड आणि राजगुरुनगर बाजूस भोरगिरी हे 2 किल्ले या मार्गाचे रक्षण करण्यासाठी बांधलेले होते. प्रशस्त अशा पायवाटेने किल्ला चढल्यानंतर सरळ जाणारी वाट ही किल्ल्याच्या माथ्यावर जाते, तर डावीकडे जाणारी पायवाट पायथ्यापासून दिसणाऱ्या गुहेकडे जाते. आपण त्या गुहेच्याच वाटेने आता पुढे जाणार आहोत. गुहेच्या दिशेने गेल्यानंतर या वाटेवर एकूण 3 गुहा लागतात. त्यापैकी पहिल्या 2 गुहांची ओसरी आणि मुख्य गाभारा असे 2 भाग आहेत. ओसरीच्या दोन्ही बाजूला पाण्याची टाकी आहेत. एका गुहेत गाभाऱ्याच्या खोलीत देवीची मूर्ती आहे. पावसाळ्यात या गुहेत कायम गुडघाभर पाणी असते आणि ते पार करूनच देवीचे दर्शन आपल्याला घ्यावे लागते. सगळ्यात शेवटी जी गुहा आहे ती थोडी प्रशस्त असून हीच गुहा आपल्याला गावातून दिसते. ह्या गुहेचेही ओसरी आणि गर्भगृह हे 2 भाग आहेत. ही ओसरी 4 खांबावर तोडलेली असून येथे अलीकडल्या भागात म्हणजे अलीकडल्या काळात बसवलेली नंदी आणि शंकराची पिंड आहे. या गुहेतून सभोवताली दिसणारा नजराना एकदम मंत्रमुग्ध करून टाकतो.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.